कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। आज शिवसेना जी तळाला जाते याला कारणीभूत आदित्य ठाकरे असल्याची टीका दीपक केसरकर यांनी केली आहे। त्यांनी आपला स्काय ब्ल्यू हा कलर कायम ठेवलेला आहे आणि पुढल्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू कलरचे कपडे सगळ्या मुलांना मिळणार। आणि ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा प्रश्न काय आला? एक सांगतो, आज जी शिवसेना तळाला जाते ह्याला एकमेव कारण आदित्य ठाकरे आहेत। कारण मी स्वतः हे बोललो नसतो कधी, परंतु मी ज्या वेळेला प्रधानमंत्र्यांची आणि प्रधानमंत्री महोदयांची आणि उद्धव साहेबांची गाठ घालून दिली, सातत्याने आम्ही फोनवर बोलायचो, त्याला उद्धव साहेब मला सांगायचे की जरा वेळ थांबा, आदित्य समोर आहे, आपण नंतर बोलूया। म्हणजे त्यांना मनापासून वाटत होतं की आपण हिंदुत्व बरोबर राहावं, त्यांची मनापासूनची इच्छा होती। आणि आदित्यची इच्छा काय होती? काँग्रेस बरोबर जाण्याची। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।